आधी निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची घ्यायची की नगरपालिका नगरपंचायतींची घ्यायची याचा फैसला राज्य निवडणूक आयोग दिवाळीनंतर करणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिलेली आहे। त्यामुळे आधी नगरपालिकांची निवडणूक होणार याबाबत तूर्त अनिश्चितता आहे। दिवाळीनंतर राज्य आयोग जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करेल। राज्यात अलीकडे झालेली अतिवृष्टी आणि त्यामुळे झालेले अतोनात नुकसान या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक आधी घेणं संयुक्तिक ठरेल का याबाबत आयोग जिल्हाधिकाऱ्यांची मतं जाणून घेणार आहे। सध्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे, शेतकरी आणि सामान्य नागरिक हे अतिवृष्टी महापुराच्या फटक्यातून किती प्रमाणामध्ये बाहेर आलेत याचीही माहिती आयोग घेणार आहे। दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने 14 ऑक्टोबरला मुंबईतील मुख्यालयामध्ये सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक बोलावलेली आहे। जिल्हा परिषद नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीबाबत आयोग कोणकोणती कार्यवाही करतंय याची माहिती या प्रतिनिधींना बैठकीमध्ये दिली जाणार आहे।